नमस्कार, आज मी तुम्हाला झटपट हिरवं सुकं चिकन बनवून दाखवणार आहे। त्यासाठी मी चिकन घेतलेला आहे, हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2-3 वेळा। हा 1 किलो चिकन आहे। तेल घेतलेला आहे अर्धा वाटी, 1 लिंबाचा रस घेतलेला आहे, हळद अर्धा चमच घेतलेली आहे, चिकन गरम मसाला अर्धा चमच आहे, 5-6 मिरच्या आहे तिखट, अद्रकचा तुकडा आहे आणि 1 लसणाचा मोठा कांदा घेतलेला आहे साफ करून आणि कोथिंबीर घेतलेली आहे। याचं आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे पेस्ट बनवून घ्यायची आहे। आणि 1 मोठा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, तेजपत्त्याची 3-4 पानं घेतलेली आहेत, 1 विलायची घेतलेली आहे, दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि 4 लवंगा घेतलेल्या आहेत। तर चला आता मी चिकनला लावण्यासाठी वाटण करून घेते। हे बारीक मिक्सरला करून घ्यायचं आहे आपल्याला। तर तुम्ही बघू शकता मी वाटण करून घेतलेलं आहे। आता आपल्याला हे वाटण आहे ना, हा केलेला मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक, त्यात आपल्याला चिकनला लावून घ्यायचं आहे। आणि ह्याच्यामध्येच हा लिंबाचा रस आहे ना, तो घालून घ्यायचा आहे, हळद, चिकन गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ। आणि आता आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व चिकनला लावून घ्यायचं आहे। जास्त साहित्य नाही, काही नाही, झटपट आपण कमी साहित्यामध्ये झटपट हिरवं चिकन आपण बनवू शकतो। आणि मी तुम्हाला झटपट कमी साहित्यामध्ये हिरवं चिकन बनवून दाखवते। तर चला, लावून झालेलं आहे। आता हे आपल्याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे चिकन हा। तर चला, आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अर्धा तास झालेला आहे आणि मसाले पण चिकनमध्ये छान असे मुरलेले आहेत। आता मी बनवायला घेते आणि चला, आता पॅनमध्ये तेल घालून घेते मी आणि त्याच्यातच हे तेजपत्ता, दालचिनी, मोठी विलायची आणि हा कांदा घालून घ्यायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला। झटपट सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये मी हिरवं चिकन बनवून दाखवते। छान असं परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा। तर तुम्ही बघू शकता छान असा कांदा परतून झालेला आहे। आणि आता मी चिकन आहे ना, तो मी टाकून घेते आणि छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला कांद्यामध्ये। तुम्ही एकदा करून बघा अशा पद्धतीने, वाटण न घालता, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप छान पण होतो। छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे 2-3 मिनटं। चला, तर छान असा परतून झालेला आहे। आता मी झाकण देऊन ठेवते आणि कमी गॅसवर आता आपल्याला 15-20 मिनटं शिजवून घ्यायचं आहे चिकन। तर चला, आता मी कमी गॅस केलेला आहे आणि 15-20 मिनिटांनी बघूया। आपल्याला पाणी घालायचं नाही आहे चिकनमध्ये, असंच शिजवून घ्यायचं आहे। चला, तर आपली 15 मिनटं झालेली आहेत। आता आपण बघूया। तर तुम्ही बघू शकता पाणी नव्हतं घातलं तरी चिकनला पाणी सुटलेलं आहे। आपल्याला चिकन आहे ना, तर सुकवून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला। आणि आता परत 5-10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे चिकन। तर चला, आता बघूया परत। तर तुम्ही बघू शकता चिकनमधलं पाणी सर्व सुकलेलं आहे आणि छान असं आपला हिरवं सुकं चिकन बनवून तयार झालेलं आहे, बघू शकता। आणि गावठी कोंबडीचा चिकन आहे ना, त्याच्यामुळे थोडा शिजायला टाईम लागलेला आहे। 25 मिनटं लागलेली आहेत मला चिकन शिजायला। बघू शकता छान असं आपलं हिरवं सुकं चिकन बनवून तयार झालेलं आहे आणि चिकन पण छान असे शिजलेलं आहे। तर चला, आता मी गॅस बंद करते
छान असं आपलं हिरवं चिकन बनवून तयार झालेलं आहे। तर तुम्ही बघू शकता झटपट आणि कमी साहित्यामध्ये छान असं आपलं हिरवं सुकं चिकन बनवून तयार झालेलं आहे। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।